फातिमा बी शेख या सर्व आदर्शांना अभिवादन करत आणि ही शिवसेना ज्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून वाढवली, जगवली आणि महाराष्ट्राची सत्ता, मत्ता, अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी जीवाचं रान केलं, त्या वंदनीय बाळासाहेबांना अभिवादन करत आणि 9 महिने 9 दिवस जिच्या गर्भार कुशीत मी वाढले आणि जिच्यामुळे जन्म घेऊन मी आपल्याशी संवाद करू शकते, त्या आईचं स्मरण करत, ते याच्यासाठी की आईला आणि बापाला विसरणाऱ्या गद्दार औलादी इथं तयार झाले. त्यामुळे ते स्मरण माझ्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. मंडळी, मी आपल्याशी पहिल्यांदा बोलतेय आणि माझ्या राजकीय कारकिर्दीतलं पहिलं राजकीय भाषण इथं करतेय. पण मी बोलण्याच्या आधीच विरोधकांचे पोटशूळ उठले आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली की हिंदुत्ववादी शिवसेनेमध्ये सुषमा अंधारे कशा. कठीण आहे. आईला तुमचंच चितन, तुमचंच पटकार आहे, तुमचंच सगळं. एकीकडे तुम्ही म्हणता की शिवसेनेने हिंदुत्व सोडले आणि दुसरीकडे सुषमा अंधारे आली की म्हणता हिंदुत्ववादी शिवसेनेत सुषमा अंधारे कशा. काय खरं काय खोटं. आणि तुम्ही हिंदुत्व जपणारे, ते बीकेसीचा इव्हेंट करणारे. दादा हो, आमच्या मराठवाड्यात एक म्हण आहे, आमच्या गावाकडे अशी म्हण आहे की निनांद्याला 12 बुद्ध्या असतात. ज्याला नांदायचंच नसतंय त्याला 12 बुद्ध्या सुचतात. तशी 12 कारणं सांगितली या लोकांनी. त्यातली फक्त 2च कारणं घेणारे आणि थांबणारे. त्यातलं पहिलं कारण यांनी सांगितलं की आम्ही हिंदुत्वासाठी गेलेलो आहोत, आम्हाला हिंदुत्व जपायचं होतं. खरंच या लोकांना हिंदुत्व जपायचं होतं. तानाजी सावंत असतील, गोगावले असतील, शिरसाट असतील, अब्दुल सत्तार असतील, ही सगळी चिल्लर कंपनी त्यांच्या मतदार संघात जाऊन निपटेल. मी त्यावर बोलायचंच नाहीये. पण 2 गोष्ट लोकांना बोललं पाहिजे. किरण पावसकरने म्हणावं हिंदुत्वासाठी चाललोय. अरे किरण पावसकर, तुम्ही शिवसेनेत होतात. सन्माननीय अजितदादांनी विधान परिषदेचं चॉकलेट दिल्यावर 6 वर्ष राष्ट्रवादीत गेलात, मग मिंधे गटाकडे आलात. 6 वर्ष पावसकर तुमचं हिंदुत्व कुठल्या खुंटीला टांगून ठेवलं होतं तुम्ही. नारायणराव, तुमच्या 2 वाह्यात बाजार बुनग्यांवर बोलायचंच नाहीये मला. पण नारायणराव, तुम्ही शहाणे सुरते आहात. हो, शहाणे सुरते आहात. तुम्ही म्हणावं हिंदुत्वासाठी नारायण राणेंनी, आणि नारायण राणेंनी म्हणायचं की काय शिवाजी पार्कवर जाऊन सोनियांचा विचार ऐकायचाय का. विसरलात नारायणराव. त्याच सोनियाजींच्या पायावर लोटांगण घालत गेली 10 वर्ष. 10 वर्ष तुम्ही आमदारकी, खासदारकी, महसूल मंत्री पद भोगली. तुम्ही शेंड्यावर शहाणं होऊन सांगायचं आम्हाला हिंदुत्वासाठी म्हणून. रामदास कदम आहे ना, रामदासजी, तुमचं हिंदुत्व जेव्हा शिवसेनेला ब्लॅकमेल करून 2 ते 3 वेळा राष्ट्रवादीत जाण्याची धमकी दिली, तेव्हा तुमचं हिंदुत्व कुठं गहाण ठेवलं होतं. आता आम्ही काय बगलत रेडिओ ठेवतो का आम्ही धोत्रावर इन करतो का कानात बिडी आहे आमच्या. हे कळत नाहीये काही. काय नाटक चाललंय हे. आम्ही हिंदुत्वासाठी आलेलो आहोत. तुम्ही हिंदुत्वासाठी आलात. उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही. अरे उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणजे काय केलं. उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणजे काय, हिंदू धर्माचा त्याग करून इतर धर्माचा स्वीकार केला का. उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणजे तुमच्या लेखी नुपूर शर्मा सारखी विघटनवादी चिल्लर आणि थिल्लर भाषा केली नाही, ही त्यांची चूक आहे का. हिंदुत्व सोडलं म्हणजे काय केलं. माय बापाच्या इमानदारीनं मिंधे गटातल्या तमाम लोकांनी
मंगळसूत्री बाहुल्यांचा सूत्रधार असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी आपल्या अंतकरणावर हात ठेवावा. ज्या कुठल्या सर्वात्मकाला, सर्वेश्वराला, परमेश्वराला, परमपित्याला तुम्ही मानता, नसेल मानत जो कुणी तुमच्या कुटुंबातला तुमचा सदस्य असेल, तुमचा नूरे नजर लगते जिगर असेल, त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही सांगा, फार तुम्ही हिंदू धर्माचे भोगते असाल. हिंदू धर्मातला असा कोणता ग्रंथ आहे, कोणती श्रुती आहे, कोणतं पुराण आहे, कोणता वेद आहे, कोणता ग्रंथ आहे की ज्या ग्रंथामध्ये सच्चा हिंदू होण्यासाठी इतर धर्मांचा कट्टर द्वेष केला पाहिजे? हिंदू धर्मातली कोणती ओवी, कोणता श्लोक, कोणता अभंग, कोणतं स्तोत्र आहे की कडवा हिंदू होण्यासाठी तुम्हाला मुसलमानांचा, ख्रिश्चनांचा, बौद्धांचा द्वेष केला पाहिजे? अरे तुम्हाला जर हिंदुत्व कळलं असतं ना, तर वसुदेव कुटुंबकम माता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, हे विश्वची माझे घर, ही सगळ्यांना सामावून घेणारी हिंदुत्वाची संकल्पना तुम्हाला कळली असती, जी सर्वांना सामावून घेणारी हिंदुत्वाची संकल्पना घेऊन सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे निघालेले आहेत. तुम्ही सांगता हिंदुत्वाबद्दल आणि तुम्ही बोलता अरे हिंदुत्वाला तुम्ही कलंक लावला, कलंक. कारण हिंदू माणूस कुटुंब संकटात असताना पळून जात नाही. हिंदू माणूस कुटुंब संकटात असताना एकमेकांना आधार देतो. सुषमा अंधारेने टीका केली, अरे केली टीका, छाती ठोकपणे केली. तुमच्यासारखा बिळात लपून नाही बसलो. आधी गळे काढून रडायचं आणि नंतर मिंधे गटात जाऊन सामील व्हायचं हे काम नाही केलं. मला कळलाय तो संस्कार. आणि होय, गेल्या 2.5 वर्षात शिवसेनेचं संयमी, शिस्तबद्ध, फोरकास्ट विजन असणारं नेतृत्व मी मान्य केलंय. आणि म्हणून सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत अत्यंत ताकदीने आम्ही उभे आहोत. पण तुमचं दुखणं हे नाहीये आमच्याबद्दल. तुमचं दुखणं हे आहे की मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल किंवा तमाम पुरोगामी संघटना असतील, इथले मुस्लिम असतील, अल्पसंख्याक असतील, भटके असतील, आदिवासी असतील, 18 पगड जाती जेव्हा उद्धव साहेबांच्या सोबत येत आहेत तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकते. आणि म्हणून तुम्ही हे नाटक करताय, तुम्ही सांगताय. मग यांनी दुसरं नाटक सुरू केलं, म्हणतात की आम्हीच हिंदुत्वासाठी. आता जर तुम्ही खरंच हिंदुत्वासाठी गेला असाल आणि भाजपच हिंदुवादी आहे असं तुम्हाला वाटत असेल तर एक चॅलेंज आहे तुम्हाला, एक चॅलेंज. प्रताप सरनाईक, श्रीकांत शिंदे, सगळ्याच लोकांना, तुम्ही जर खरेच हिंदुत्ववादी असाल तर एक काम करा की भाजप खरी हिंदुत्वाची समर्थक आहे ना, तर एक काम करा, कल्याण मधली श्रीकांत शिंदेची जागा भाजपला देऊन टाका. मुंबईतली प्रताप सरनाईकांची जागा भाजपला देऊन टाका. शिरूरची आढळराव पाटलांची जागा भाजपला देऊन टाका. आणि जालन्याची अर्जुन खोतकरांची जागा अंबादास दानवेंना देऊन टाका. त्याग काय ते तरी कळेल, त्यागाची भाषा तरी कळेल. दादा हो, मी फक्त शेवटचा मुद्दा घेणार आहे आणि महत्वाचा घेणार आहे. आम्ही शिवसेना वाचवायला निघालो असं ते म्हणताहेत. खरंच निघालेत हे लोक शिवसेना वाचवायला? जर शिवसेना वाचवायला मिंधे गट निघाला असेल तर मिंधे गटाला सवाल आहे. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डा जेव्हा शिवसेना संपवण्याची भाषा करत होते तेव्हा तुम्ही दातखिळ लावून का बसला होतात? का बोलला नाहीत? जर तुम्ही शिवसेना वाचवायला निघालात तर, जर तुम्ही शिवसेना वाचवायला निघालेला असाल तर जे 40 बंडखोर शिवसेनेच्या विरोधात 2019ला उभे केले होते, ज्याचं ढळढळीत उदाहरण आहे, उरणमध्ये गजानन भोईरांच्या विरोधामध्ये महेश बालदीला उभं करणं असेल, किंवा बार्शीमध्ये तिकडे दिलीप सोपलांच्या विरोधामध्ये राजाभाऊ राऊतांना उभं करणं असेल, किंवा बंडखोर उमेदवार मुर्जी पटेलांना उभं करणं आणि आता त्यालाच अधिकृत उमेदवारी देणं, तुम्ही शिवसेना तुम्ही वाचवणार?
आणि तुम्ही खरेच जर शिवसेनेचे वारसदार असतात तर शिवसैनिकांची काळजी घेतली असती. तुमच्या खांद्याला खांदा लावून लढणारा तुमचा भाऊ रमेश लटके, आपला भाऊ गेलाय, आपल्या भावाची विधवा पत्नी लढते अंधेरी पूर्व मध्ये. आपल्या भावाच्या पत्नीच्या विरोधात भाजपला जागा देऊन तुम्ही विरोधात उमेदवार उभा केला नसता. पण तरीही तुमची नाटकं चाललेली आहेत. कारण तुमचं हिंदुत्व हे शिवसेनेसाठी नाहीये. तुम्हाला हिंदुत्व मग ते सांगतात स्वर्गीय आम्ही आनंद दिघेंचे आम्ही वारसदार आहोत. तुम्ही दिघे साहेबांचे वारसदार आहात. तर मग दिघे साहेबांनी काय केलं होतं त्या राम कापसेच्या सोबत? राम कापसेला पराभूत करून काय पद्धतीनं ठाण्याची जागा निवडून आणली होती हे विसरलाच वाटतं तुम्ही. तुमचं हिंदुत्व फक्त, सर मी फक्त 2च मिनिटात कन्क्लूड करते. तुमचं हिंदुत्व फक्त आणि फक्त ईडीच्या कार्यालयात जागृत झालेलं हिंदुत्व आहे. तुम्ही असे हिंदुत्ववादी नाही आहात. तुम्ही वाट बघताय की सुषमा अंधारे कशात सापडेल किंवा आम्ही बोलणारे सगळे कशात सापडू. पण काळजी करू नका. जर आमच्यामध्ये तुम्ही एका संजय राऊत साहेबांवरती कारवाई करू शकलात, एका संजय राऊत साहेबांवरती, का तर तुमच्या हातात सत्ता होती, तुमच्या हातात यंत्रणा होती. परंतु शिवसेना विचार आहे, शिवसेना संपणारी नाहीये. शिवसेनेची पाळमुळं घट्ट घट्ट रुजलेली आहेत आणि शिवसेनेची असंख्य पाळमुळं म्हणजे इथे जमलेला हा लाखोचा समुदाय आहे. ही शिवसेना आहे. त्यामुळे पावसाळी भूछत्रासारख्या उगवलेल्या माणसांकडून शिवसेना संपेल अशी वल्गना त्यांनी करू नये. पण मला एक जाता जाता एक प्रश्न न राहून विचारावासाच वाटतोय. एक, दीपक केसरकरजी, आपण फारच संयमानं बोलताय. तशाच संयमाने बॉम्बे टू गोवाची जी तुम्ही टूर केली ना, त्याचा तुम्ही पैचा हिशोब देणार होतात. तो हिशोब अजून दिलेला नाही. 2.5 महिने होऊन गेले. बॉम्बे टू गोवाच्या टूरचा हिशोब दिला पाहिजे. कारण संजय राऊत साहेबांच्या मुलीच्या लग्नामध्ये मेहंदीवाल्याला सुद्धा जाऊन तुम्ही चौकशी केली होती. तुम्ही ब्युटी पार्लर वाल्यांची आणि टेलरची चौकशी केली होती. तर मग आता बीकेसीच्या इव्हेंटसाठी जे 10 कोटी रुपये तुम्ही रोख भरले, हे 10 कोटी आले कुठून? तुमचा पक्ष नोंदणीकृत नाहीये. मग कुणाच्या खात्यातनं तुम्ही 10 कोटी रुपये खर्च केले? हे 10 कोटी रुपये खर्च करताना तुम्ही कुणाकडून ते पैसे घेतले? महामहिम सामाजिक सुधारणांचे पुरस्कर्ते आणि ईडीचे स्वयंघोषित कर्मचारी, सो कॉल्ड आदरणीय किरीट भाऊ, 10 कोटीची चौकशी कधी करणार आहात ते बघा. आपल्या दिव्याखालचा अंधार आधी वाकून बघा. आणि सरते शेवटी देवेंद्रजी, आपण म्हणालात की कायद्याच्या चौकटीत राहून बोला. कायद्याची चौकट तुमच्या माणसांनी किती तोडली हे आता दानवे दादा बोलले, मी रिपीट करणार नाही. पण आम्ही कायदा वाचवण्यासाठी चालूय. आणि कायद्याच्या चौकटीची देवेंद्रजी तुम्ही काळजी करू नये. कारण तुम्ही कायदा मोडायलाच बसलेले आहात. तुम्ही काय कायद्याबद्दल बोलताय? कायद्याचा सन्मान किती करायचा ते मला फार चांगलं कळतं. कारण कायदा माझ्या बापानं लिहिलाय, मला माहिती आहे. दादा हो, जाता जाता एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे. मला कल्पना आहे की प्रचंड उशीर झालाय, परंतु माझा शिवसैनिक जो पायी चालत आलेला आहे, बीडवरून निघालेली पायी निघालेली निष्ठा यात्रा, रायरेश्वरावरून निघालेली शिवज्योत यात्रा, बुलढाण्यावरून निघालेले पायी शिवसैनिक असतील किंवा संतोष बांगर सारख्या लोकांना धडा शिकवणारा आमचा महेंद्र दिप्ते सारखा शिवसैनिक असेल, या सगळ्याच लोकांबद्दल आम्हाला प्रचंड अभिमान आहे. चला यलगार करूया. जर माझं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, जर शिवसेना म्हणून तुमचं रक्त उसळत असेल, तर जरा तुमच्या गळ्यातले हे भगवे रुमाल असे चांगले गरगराट फिरवून हे भगवा वादळ सगळ्यांना दाखवून द्या. आय चॅनल वाल्यांनो, हे दाखवा रे भगवा वादळ. ही शिवसेना आहे. हे संजय राऊत साहेबांचं स्पिरिट आहे. ही लढवई शिवसेना आहे. बोला, अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे
महाराष्ट्र. धन्यवाद सुषमाताई. आणि यानंतर शिवसेना नेते भास्कर जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे. काही क्षणांमध्ये पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत तिथे शिवसैनिकांनी बसून घ्यावं. काही वेळात पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचं आगमन होईल. भास्कर जाधव साहेब. छत्रपती शिवराय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सन्माननीय आदित्यजी ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेली हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर ज्यांनी नेते म्हणून काम केलं ते आदरणीय देसाई साहेब, आदरणीय डाके साहेब, पक्षाचे सर्व नेते, उपनेते, सचिव आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनींनो आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्या सर्वांना या दसरा सणाच्या, नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मला कल्पना आहे की आपण सगळे हे आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचारांचं सोनं लुटण्याकरता म्हणून या ठिकाणी आपण सगळी मंडळी आलेली आहात. मी सुद्धा समोर बसून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकले. परंतु आज माझं सौभाग्य आहे, मी पहिल्यांदाच व्यासपीठावर बसून आदरणीय उद्धव साहेब यांचे विचार ऐकणार आहे. त्यामुळं उद्धव साहेब आणि तुमच्यामध्ये मी फार वेळ स्पीड ब्रेकर म्हणून उभा राहणार नाहीये, अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहे. बांधवांनो, भगिनीनो, गेली 2.5-3 महिने या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची हळहळ आहे, एक प्रकारचा संताप आहे. घराघरामधली माय भगिनी अतिशय कळवळत आहेत. 22 तारखेला आदरणीय उद्धव साहेबांनी वर्षा बंगला सोडला आणि पुऱ्या महाराष्ट्राच्या माय माऊलींच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले, डोळ्यातून गंगा वाहिल्या आणि उभा महाराष्ट्र हळहळला. अरे, एखाद्या सभ्य, शांत, संयमी आणि सुसंस्कृत माणसाला त्यांच्याच गद्दाराने त्यांना राजगादीवरून खाली ओढलं, याबद्दल सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये संताप आहे, दुःख आहे. आणि त्या वेळेपासून संपूर्ण महाराष्ट्र ही वाट पाहतोय की इतक्या जाहीरपणे आदरणीय उद्धव साहेब आमच्या समोर कधी येत आहेत, याची वाट संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. खरं पाहिलं तर ह्या दसरा मेळाव्याची परंपरा माझ्यापूर्वी सर्वच लोकांनी सांगितली आणि आपल्याला देखील माहित आहे. परंतु आज मला सातत्यानं गेले 2-3 दिवस पत्रकार प्रश्न विचारत होते की एकाच वेळेला 2 दसरे मेळावे आहेत, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे. मी त्यांना सातत्यानं एकच गोष्ट सांगत होतो, अरे मलाच काय, उभ्या महाराष्ट्राला काय, या हिंदुस्थानला काय, अख्ख्या जगाला माहित आहे की गेल्या 56 वर्षामध्ये एकच मैदान, एकच नेता आणि एकच झेंडा, तो याच ठिकाणी दसरा मेळावा झाला. तेवढाच दसरा मेळावा मला माहिती आहे, तेवढाच दसरा मेळावा मला माहिती आहे. आणि म्हणून आज प्रतिस्पर्धी सातत्यानं आरोप करतायत की आज काय बोलणार आहेत उद्धव
उद्धव साहेब, एकेकाळी शिवसेना प्रमुखांनी काँग्रेसवर टीका केली, काँग्रेसच्या नेत्यांवर टीका केली. होय, काँग्रेसच्या नेत्यावर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंनी जरूर टीका केली. पण त्याही काळामध्ये काँग्रेसची सत्ता असताना सुद्धा त्यांनी सुद्धा शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा, त्यांनी सुद्धा या महाराष्ट्रातल्या दसरा मेळाव्याच्या परंपरेचा आदर केला आणि त्यांनी कधी शिवतीर्थ हे शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला नाकारलं नाही. पण गद्दारानो, तुम्ही आज शिवसेनेचा विचार पुढे घेऊन जातो म्हणून सांगताय, हिंदुत्वाची भूमिका पुढे घेऊन म्हणून जातो सांगताय. अरे संपूर्ण देशाला ज्या मैदानातून हिंदुत्वाची दीक्षा मिळाली ते मैदानच तुम्ही शिवसेनेला मिळू नये हे पातक करण्याचं काम हे तुम्ही केलं, हे तुम्ही करत होतात. पण मला आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वांनी हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा छत्रपती शिवाजी महाराज की प्रौढ प्रताप उद्धव साहेब आगे बढ़ो. प्रौढ प्रतिपालक क्षत्रिय कुलावत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी हे मैदान देण्याचं शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला नाकारलं. पण मी धन्यवाद देतो न्याय देवतेला, त्याने सुद्धा या ठिकाणी शिवसेनेला दसरा मेळाव्याचं मैदान देण्याचं त्या ठिकाणी मान्य केलं. बांधवांनो, भगिनीनो, मी दोनच मुद्दे या ठिकाणी मांडणार आहे. ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाला त्यावेळेला या गद्दारांनी अनेकांना भेटले, जणू काय अनेकांचे आम्ही आशीर्वाद घेतो म्हणून सांगण्याचा बहाणा केला, नाटक केलं. आणि त्याच वेळेला या आपल्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळाला सुद्धा यांनी भेट दिली. स्मृतीस्थळाला भेट दिली त्यावेळेला जी छाती काढून पुढे आले आणि तिथून पुढे या महाराष्ट्राची मायमाऊली कारुण्य मूर्ती त्या ठिकाणी मासाहेब तिथं बसलेले आहेत, त्या मासाहेबांना भेटायला गेले. मासाहेबांना भेटायला जाताना कोण लंगडत गेला, कोण वाकत गेला, कोण एकमेकाच्या पाठीमागे तोंड लपवत गेला, कोण गालावर हात ठेवून गेला. पण ती माय माऊली त्या ठिकाणी वात्सल्य मूर्ती असल्यामुळे त्यांनी अतिशय प्रेमानं मायेनं चौकशी केली. बाबांनो, रे का लंगडताय, का तोंड लपवताय? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मासाहेब, आम्ही शिवसेना प्रमुखांना भेटायला गेलो, शिवसेना प्रमुखांनी आमची ढुंगणं ही सुजवली, कानफाट लाल केली, कानफाट लाल केली. त्या माय माऊलीने तुमच्या हातावर हलत आणि तुरटी दिली आणि सांगितलं गालाला लावा. का शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला अशा पद्धतीनं कान फडवलं? तुम्ही सांगितलं की याच शिवतीर्थावर शिवसेना प्रमुखांनी आपल्या उतार वयामध्ये आमच्या समोर वचन घेतलं, आम्हाला विनंती केली, आम्हाला आव्हान केलं की माझं आता शरीर वय झालंय, शरीर थकलंय, मन माझं तरुण आहे पण शरीर थकलंय, तुम्ही माझ्या उद्धवला सांभाळा, तुम्ही माझ्या आदित्याला सांभाळा. त्याच उद्धवनं आम्ही गादीवरून खाली खेचलं आणि आम्ही बाळासाहेबांना भेटायला गेलो, म्हणून बाळासाहेबांनी आमची कानपाडा लाल केली, म्हणून बाळासाहेबांनी आमची कानपाडा लाल केली. अरे ती माय माऊली तळमळली रे, अक्षरशः तळमळली, तिच्या आतड्याला पीळ पडला. तरी सुद्धा त्यांनी सांगितलं की जा. आणि जाताना त्यांनी विचारलं की तुम्ही आज या सत्तेला काय नाव दिलं? तुम्ही सांगितलं की ही आमची शिंदेशाही आहे. ती माय माऊली फक्त हळूच म्हणाली, अरे ही शिंदेशाही नाही तर ही तुमची मोगलशाही आहे. अशा प्रकारच्या अतिशय तळमळीनं आणि आतड्याला पीळ पडल्या असताना त्या बोलल्या. आणि म्हणून पत्रकार मला कालपासून विचारत होते की दसरा मेळावा दोन आहेत. मी सांगितलं एकच दसरा मेळावा आहे, हा तर दसरा मेळावा आहे. आणि तिकडे बिकेशीला काय चाललंय? अरे तो तर दसरा मेळावा असू शकत नाही, तो तर कचरा मेळावा आहे, कचरा मेळावा आहे, हे मी त्या ठिकाणी सांगितलं. अरे खुद्दारांचा मेळावा या ठिकाणी
ठिकाणी होतोय. स्वयंस्फूर्तीनं, निष्ठेनं, स्वतःच्या खिशातल्या पैशानं, घरातली चटणी भाकरी घेऊन इथं शिवसैनिक आलेत, उद्धव साहेबांना पाठिंबा देण्याकरता आलेत. आणि तिकडं 50 खोके तळमळतात. नुसते खोके खोके म्हटलं की तळमळतात. आणि लोकांनी पण ठरवलेलं आहे की आम्ही उद्धव साहेबांनी दिलेल्या धनुष्यबाणाच्या निशाणेवर, उद्धव साहेबांनी दिलेला एबी फॉर्म, धनुष्यबाणाची निशाणीचा एबी फॉर्म उद्धव साहेबांनी दिला, दुसरा कुणी दिला नाही. आज त्या धनुष्यबाणावर निवडून आलात आणि तेच धनुष्यबाण गोठवायच्या तुम्ही गोष्टी करतायत. लोकांनी ठरवलेलं आहे की ज्या उद्धव साहेबांचा तुम्ही विश्वासघात केलात, 50 खोके एकदम ओके, त्यातले अर्धे खोके हे आता आम्ही खाली करणार आणि ह्या बोक्यांना धोका दिल्याशिवाय राहणार नाही. हे महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलेलं आहे. हे महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलेलं आहे. आणि म्हणून बांधवांनो, भगिनीनो, फार वेळ घेत नाही, पण आज उद्धव साहेबांच्याकडे तुम्हा आम्हाला देण्यासारखं काही नाही, काही नाही. 25-50 वर्षामध्ये असंच भाग्य, अशी संधी कोणाच्या तरी एकाच्याच नशिबात येते आणि ती तुमच्या आमच्या नशिबात आली आहे. आज घेण्याकरता नाही तर देण्याकरता म्हणून तुमच्याकडे खूप काय आहे. निष्ठा आहे, प्रेम आहे, पाठिंबा आहे. उद्धव साहेबांचे हात बळकट करण्याकरता दिवस रात्र घाम गाळण्याची तुमच्यामध्ये जिद्द आहे. अशा पद्धतीनं उद्धव साहेबांना खूप काही देण्यासारखं आहे. आणि म्हणून जाता जाता फक्त संत कबीराचा एक दोहा सांगतो आणि आपल्या सर्वांची जबा घेतो, रजा घेतो. संत कबीरांनी सांगितलं की जब हम पैदा हुए हम रोए और जग हसे, जग हसे और हम रोए. जन्माला आम्ही आलो त्यावेळेला आम्ही रडत होतो आणि जग मात्र हसत होतो. ऐशी करणी कर चलो रे कबीरा, असं कृत्य करून जाऊया या जगातून. ऐशी करणी कर चलो रे कबीरा, हम रोए हम हसे और जग रोए. ह्या जगातून आपण जेव्हा जाऊ त्यावेळेला आपण हसत हसत जाऊ आणि जग आपल्याकरता रडेल, असं या भगव्याकरता काम करू. एवढीच फक्त विनंती करतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर त्या कोंबडीवाल्याचा समाचार आज घ्यायचा होता, माहिती आहे का नाही. कोंबडीवाला खरं तर शिवसेना सोडल्यानंतर त्याची पुढची टोक तुटून गेलेली आहे. पण कोंबडीला 2 तोंड असतात. आपल्या घराघरात कोंबड्या आहेत का नाही. एक पुढचं टोक आणि पुढचं मागचं एक तोंड सारखं असं चालू असतं. ह्याला अक्कल नाही, त्याला अक्कल नाही, त्याची अवकात नाही, त्याची अवकात नाही, ह्याला काय कळतंय, त्याला काय कळतंय. हा अकलेचा कांदा कोंबडीवाला. ह्याची कुंडली माझ्याकडे आहे, त्याची कुंडली माझ्याकडे आहे. अरे तू काय त्या तिकडे उलट शिपाई होतास तिकडे इन्कम टॅक्स मध्ये, तेव्हा लोकांच्या फायली जपून ठेवायचास. एवढा शिवसेना प्रमुखांनी मोठा केला तरी तो शिपाईच राहिलास. ह्याची कुंडली आहे, त्याची कुंडली आहे, त्याची कुंडली आहे. आणि मला तोंड उघडायला लावू नका. खरंच साला तोंड उघडलं तर इतकं घाणेरड आहे, याच्या तोंडातून कधी चांगलं बाहेर निघतच नाही, चांगलं निघत नाही. आज भारतीय जनता पार्टीचे लोक यांना खांद्यावर घेऊन नाचतायत. हे उद्धव साहेबांच्यावर दुगाण्या झाडतायत म्हणून यांना फांद्यावर घेऊन नाचतायत. आज 18 वर्ष 18.5 वर्षांनी शिवसेना सोडून झाली. सातत्यानं मी शिवसेना सोडल्यानंतर शिवसेना संपली, काय मुख्यमंत्रीपद गेल्यावर उद्धव ठाकरे संपले, अमुक झालं. अरे मेलास तू, तुला 2 वेळा पाडला उद्धव साहेबांनी, तुझ्या पोरला 2 वेळा पाडला. तू साला पक्ष काढलास, तुझा पोरगा सुद्धा तुझ्या पक्षात आला नाही. त्या पक्षाचं श्राद्ध घातलंस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेलास. मला देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारायचा आहे, एकच प्रश्न विचारायचा आहे. आज ह्यांच्या तोंडून तुम्ही घाण बोलून घेताय. एका राज्याच्या माजी मुख्यमंत्र्याबद्दल, एका पक्षाच्या पक्षप्रमुखाबद्दल. याला मला तुम्हाला विचारायचं आहे की विधान परिषदेच्या सभागृहामध्ये ह्याच कोंबडी चोरानं त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणजे लुटारूंचा, चोरांचा, बलात्काऱ्यांचा, दारूवाल्यांचा, मटकेवाल्यांचा असा भारतीय जनता पार्टीचा पक्ष हे ह्यांनी सांगितलं. आज तुमच्याकडे तो आल्यानंतर सज्जन झाला आणि तुम्ही हे शब्द उगायला लावताय. पण एवढंच सांगतो
की या दसरा मेळाव्याच्या दिवशी महिषासुराचं मर्दन करण्याकरता म्हणून आई जगदंबेच्या रूपानं ही सगळी शिवसैनिक या ठिकाणी माया भगिनी उभ्या आहेत. या अशा महिषासुराचं मर्दन केल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी विनंती करतो शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास त्यांनी पुष्पहार अर्पण करावा. या दसरा मेळाव्यामध्ये शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे हे उपस्थित आहेत, सर्व सन्माननीय शिवसेनेचे नेते. त्याचबरोबर या शिवतीर्थावर रश्मी वहिनी आणि तेजस उद्धव ठाकरे हे सुद्धा या दसरा मेळाव्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत. यानंतर विभागाच्या वतीने विभाग प्रमुख महेश सावंत आणि उपनेते मिलिंद वैद्य हे पुष्पहार आणि गदा देऊन साहेबांचं स्वागत करत आहेत. उद्धव साहेब आगे बढो. त्याचबरोबर 3.5 शक्तिपीठांचा प्रसाद आताच जी ज्योत घेऊन नीलमताई गोरे आल्या होत्या, ती ज्योत स्मृतीस्थळावर ठेवण्यात आलेली आहे. विभागाच्या वतीने श्रद्धाताई जाधव या सुद्धा हा साडेतीन शक्तिपीठाचा प्रसाद आणि हा ऐतिहासिक असा दसरा मेळावा, एकनिष्ठ दसरा मेळावा, एक नेता एक झेंडा आणि एकच मैदान अशी वैभवशाली परंपरा असलेला ऐतिहासिक दसरा मेळावा या शिवतीर्थावर होत आहे. आणि या दसरा मेळाव्याला मार्गदर्शन हॅलो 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 आणि त्याचबरोबर या मेळाव्यामध्ये विचारांचं सोनं लुटलं जातं, हे विचार आपल्याला देण्यासाठी मी आमंत्रित करतो शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना. महाराष्ट्रातील तमाम युवकांच्या प्रेरणास्थक युवा हृदय सम्राट युवराज माननीय युवा सेना अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी राजशिष्टाचार मंत्री श्रीमान आदित्य साहेब उद्धव साहेब ठाकरे यांचा. मी मुंबईकर शिवशक्ती भीमशक्ती एकजुटीचे प्रणेते महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, वारकऱ्यांचे काही वारी माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा. अखंड हिंदुस्थानचा काही वारी प्रबोधनकार सुपुत्र देव देश धर्म मराठी मनाचे मानविंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट हिंदू धर्मरक्षक सरसेनापती माननेता माननीय शिवसेना प्रमुख शिवाजी बाळासाहेब ठाकरे यांचा. आवाज पुढाच्या. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, विजयादशमीच्या शुभेच्छा देत असताना गेल्या अनेक वर्षाची परंपरा
आणि ते दसरा मेळावे माझ्या आजही लक्षात आहेत. पण असा मेळावा फार क्वचित झालेला आहे. अभूतपूर्व. आणि मनापासून सांगतो की मी भारावून गेलेलो आहे. भाषणासाठी खूप मुद्दे आहेत, पण मी खरंच किती बोलू शकेन, कारण तुमचं हे प्रेम पाहिल्यानंतर मुद्दे असले तरी शब्द सुचत नाहीयेत. आणि हे विकत नसतं मिळत. हे ओरबाडून घेता येत नाही. ही कोरडी गर्दी नाही. ही अंतःकरण ओले असलेल्या माझ्या जीवाभावाच्या शिवसैनिकांची गर्दी आहे. आणि म्हणून मी पहिल्या प्रथम आपल्या सर्वांसमोर नतमस्तक झालो. याच शिवतीर्थावरती मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य म्हणून मी तुम्हाला नतमस्तक झालो होतो. कोणताही अनुभव नव्हता. फक्त पाठी तुमचे प्रेम आणि आशीर्वाद त्या जोरावरती 2.5 वर्ष कारभार करून दाखवला. आज सुद्धा अजूनही डॉक्टरांनी मला वाकण्याची परवानगी दिलेली नाही, पण तुमच्यासमोर नतमस्तक झाल्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. कारण हेच ते प्रेम आहे, हेच ते आशीर्वाद आहेत, ज्यांनी प्रत्येक वेळेला संकटामध्ये संरक्षक कवच म्हणून सभोवती एक कड केलं. ते माझ्या जे शिवसेना प्रमुख सांगायचं ते आज मी अनुभवतोय. ते माझ्या आई जगदंबेचे जिवंत संरक्षक कवच आहे. ज्या वेळेला आपल्या शिवसेनेमध्ये गद्दारांनी गद्दारी केली, होय गद्दारच गद्दारच म्हणणार, कारण मंत्रीपद तुमच्या बुडाला चिकटलेली जरी असली ती काही काळापुरती आहेत, पण कपाळावरती गद्दारीचा शिक्का या जन्मी तरी पुसता येणार नाही. पुसायचा म्हटलं तरी पुसता येणार नाही. गद्दार. त्यावेळेला अनेकांना असा प्रश्न पडला होता की अरे बापरे, आता शिवसेनेचं काय होणार. माझ्या मनात चिंता नव्हती, कारण ज्यांनी हे कार्य सोपवलेले आहे तो बघून घेईल. आणि आज हे शिवतीर्थ बघितल्यानंतर पुन्हा त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला, अरे बापरे, गद्दारांचं कसं होणार. इकडे एक सुद्धा माणूस भाड्याने आणलेला नाही, तासाची बोली लावून आणलेला नाही. याच्यापैकी कोणाही माझ्या माता भगिनीला विचारा, बांधवांना विचारा, बुजुर्ग लोक आलेले आहेत, दिव्यांग लोक आलेले आहेत, गावावरनं पायी चालत लोक आलेले आहेत. आणि त्यांना विचारलं तर ते नक्की सांगतील की एकच, तिकडे सगळं आहे, एकटाच आहे, पण इकडे एकनिष्ठ आहे. एकनिष्ठ सगळे एवढे माझ्या समोर बसलेले आहेत. जे शिवसेना प्रमुखांनी मला जोडून दिलेलं किती जन्मीचं भाग्य माझं मला माहिती नाही, पण आहे खरं आहे, ही ठाकरे कुटुंबियांची कमाई आहे. दरवर्षी परंपरेप्रमाणे आपल्या मेळाव्यानंतर रावण दहन होणार आहे, पण यावेळेचा रावण वेगळा आहे. जसा काळ बदलतो तसा रावणही बदलतो. आतापर्यंत 10 तोंडाचा होता, आता किती झाला. किती. डोक्यांचा नाही, खोक्यांचा. 50 खोक्यांचा हा खोकासूर आहे, धोकासूर आहे. वाईट एका गोष्टीचं वाटतं आणि संतापही एका गोष्टीचा येतो की जेव्हा मी माझ्या शस्त्रक्रियेसाठी हॉस्पिटलमध्ये होतो, मी बोललो नाही तुमच्याशी, माझी बोटं सुद्धा हालत नव्हती, शरीर पूर्णपणे निश्चल पडलं होतं. त्यावेळेला
ज्यांच्यावरती मी जबाबदारी दिली होती ते कटाप्पा. हो, कटाप्पा म्हणजे जे कट करणारे आप्पा ते कटाप्पा. हे कट करत होते. हा पुन्हा उभा राहूच कसा शकणार नाही, हा पुन्हा आपल्यासमोर येऊच शकणार नाही. पण त्यांना कोणाला कल्पना नाही की हा उद्धव ठाकरे नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. जी शक्ती माझ्या आई जगदंबेने मला दिलेली आहे त्या शक्तीशी पंगा घेतलेला आहात. देव तुमचं भलं करो. ही धमकी नाही, पण हे तेजाचा शाप असतो तो या सगळ्या माझ्या तेजाचा शाप आहे तो. आणि विचित्र गोष्ट अशी आहे की ज्यांना आपण सगळ्यांनी सगळं काही दिलं, मंत्रिपदं दिली, आमदारक्या खासदारक्या सगळं दिलं, ज्यांना दिलं ते नाराज होऊन गेले. पण मी ज्यांना काही देऊ शकलो नाही, पण तुमच्या ताकदीने मी त्यांना दिलं, ते आजही माझ्यासोबत निष्ठेने आहेत. हे माझं नशीब आहे. आणि शिवसेना प्रमुख नेहमी जे सांगायचे तेच मी आज सांगतो की ही शिवसेना एकट्या दुकट्याची नाहीये. ही शिवसेना तुमच्या मर्द आणि एकनिष्ठ शिवसैनिकांची आहे. जोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत आहात तोपर्यंत मी शिवसेना पक्षप्रमुख आहे. आणि तुम्ही ठरवणार आहात मी पक्षप्रमुखपदी राहायचं की नाही राहायचं. तुम्ही जेव्हा सांगाल, एक जरी निष्ठावंत शिवसैनिक उठून बोलेल गेट आउट, मी असाच पायऱ्या उतरून निघून जाईन घरी. पण हे तुमच्यापैकी एकाने सांगायला पाहिजे, गद्दाराने नाही. पण काय कमी दिलं त्यांना? बाप मंत्री, कार्ट खासदार, कोणाचा आमदार, पुन्हा डोळे लावून बसले नातू नगरसेवक. अरे त्याला मोठा तर होऊ दे, शाळेत तर जाऊ रे, आत्ताच नगरसेवक. पण सगळं काही एकच माझ्याचकडे पाहिजे. बरं, का मी झालो होतो मुख्यमंत्री? का केली महाविकास आघाडी? ही काही लपून ठेवण्याची गोष्ट नाहीये. अतिशय स्पष्टपणाने सांगतो की भारतीय जनता पक्षाने पाठीत वार केला, म्हणून त्यांना धडा शिकवण्यासाठी मी महाविकास आघाडी केली होती. आणि तुम्ही साक्ष आहात. आज मला सांगा, मी केलं होतं ते बरोबर केलं होतं की नव्हतं? सांगा, सगळ्यांनी ओढून सांगा. जर मी हिंदुत्व सोडलं असेल, तुम्ही मला सांगायचं, होय तुम्ही हिंदुत्व सोडलं की नाही हे तुम्ही मला सांगायचं. सोडलं मी हिंदुत्व? पण जेव्हा मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यावेळेला त्या पहिल्या 7 जणांमध्ये मी त्याचाही मान राखला होता. तेव्हा माहिती नव्हतं बाजूला काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले मांडीला मांडी लावून बसलेत. का बोलताना स्वतःची दाढी स्वतःच्या तोंडात जात होती? घेतली होती ना शपथ इकडेच, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने घेतली होती. आणि मध्ये अमित शहा जे बोलले की असं आमचं काही ठरलंच नव्हतं, मी आज शिवरायाच्या साक्षीने माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन तुमच्या समोर सांगतोय की जे मी बोलतोय ते तसं ठरलं होतं. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा काळ वाटून घ्यायचा हे ठरलं होतं. हे मी माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन शिवरायाच्या साक्षीने तुम्हाला सांगतोय. मग आज जे तुम्ही केलं आहात हेच तर तुम्हाला मी सांगत होतो की 2.5 वर्ष तुमची, 2.5 वर्ष शिवसेनेची. तेव्हा सांगितलं संभवही नाही. मग आत्ता जे तुम्ही केलं ते तेव्हा का नाही केलं? सन्मानाने का नाही केलं? पण शिवसेना संपवायची, शिवसेना खतम करायची. आणि नुसतं एवढ्यावरतीच नाहीये, माणसाची हाव किती असते. अरे इतरांना बाजूला सारून तुला तिकीट दिला, आमदार केला, मंत्री केला, आता मुख्यमंत्री झाला तरी शिवसेना पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख व्हायचं आहे.
शिवसेना प्रमुख स्वीकारणार त्याला तुम्ही? आहे लायकी? पण एक तर स्वतःच्या वडिलांच्या नावाने मतं मागण्याची हिंमत नाही. बाप चोरणारी अवलाद. अरे स्वतःच्या वडिलांचा तरी विचार करायचा होता की त्यांना काय वाटेल की काय दिवटं कार्ट माझ्या जन्माला आलं जे माझ्याऐवजी दुसऱ्याच्या वडिलांचं नाव लावते. ना स्वतःचे विचार. म्हणून आज शिवसेना प्रमुख आपल्या सोबत नाही आहेत. मग त्यांचे फोटो लावून मतं मागायची. आनंद दिघे 20 वर्ष होऊन गेली त्या एकनिष्ठ शिवसैनिकाला आपल्यातून जाऊन. आजपर्यंत आनंद दिघे कधी आठवले नव्हते. आज आनंद दिघे आठवत आहेत कारण आज आनंद दिघे काही बोलू शकणार नाहीये. पण आनंद दिघे एकनिष्ठ होते. जाताना सुद्धा ते भगव्यातून गेले. जाताना सुद्धा भगव्यातून गेले. भगवानही सोडला तर. ही सगळी अशी माणसं बघितल्यानंतर बोलायची थोडी पंचायत काय होते. कारण आपले माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांना कायदा चांगला कळतो. आता हा काय मी टोमणा मारलेला नाही. हा काय मी टोमणा नाही मारलेला. सभ्य गृहस्थ आहेत देवेंद्र फडणवीस. मी मारलाय टोमणा? हा टोमणा नाही मारला मी. नाही ते म्हणतात की उद्धव ठाकरे नुसते टोमणे मारतात. अहो तुमचं चांगलं मी बोलतोय की सभ्य माणूस आहे. याला कायद्याचं कळतं. हा उपमुख्यमंत्री आहे. ह्याच्यात काय टोमणा मारला? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. जाताना बोलून गेले होते की मी पुन्हा येईन पुन्हा येईन. 1.5 दिवस आले. 1.5 दिवसात विसर्जन झालं. आणि मनावरती दगड ठेवून उपमुख्यमंत्री म्हणून पुन्हा आले. मी टोमणा मारला? मी खरं बोलतोय. मी कुठे टोमणा मारतोय? पण पुन्हा आल्यानंतर आज ते म्हणतायत की कायद्याच्या चौकटीत राहून बोला नाहीतर कायदा आपलं काम करेल. देवेंद्रजी तुम्ही गृहमंत्री आहात. कायदा तुम्हालाच कळतो असं नाहीये. आम्हाला सगळ्यांना कायदा कळतो. आणि कायदा पाळायचा असेल तर तो सगळ्यांनी पाळायला पाहिजे. आम्ही कायदा पाळायचा आणि तुम्ही ही डुकरं पाळायची हे नाही चालणार. काय कायद्याच्या चौकटीत बोलायचं? जे मिंदे गटाचे आमदार त्यांच्या सोबत गेलेत. कोण गणपतीच्या मिरवणुकीत गोळीबार करतोय. कोण हातपाय तोडून ठेवायची भाषा करतोय. चून चून के गिन गिन के मारेंगे बोलतोय. ही कायद्याची भाषा आहे? हाच जर का तुमचा कायदा असेल तर आम्ही तो कायदा जाळून टाकतो. हा नाही कायदा आम्ही पाळणार. आमच्यापैकी जर कोणी काही बोललं तर लगेच कायद्याचा दंडुका आमच्या पाठी लावतात. उचलून आतमध्ये टाकतात. मिसा नाही स्थानपद्धतीचे आदेश. आणि कुठल्या पद्धतीने तुम्ही कायदा चालवताय? मी मुद्दामून काही बातम्या घेऊन इकडे आलेलो आहे. आपल्या नव्या मुंबईचे मडवी त्यांनी तर काल परवाकडे प्रेस कॉन्फरन्स घेतली. पोलिसांकडनं धमक्या येत आहेत की तू या गटात ये नाही तर तुझा एन्काउंटर करतो. पैसे मागितले जात आहेत. आमच्या रायगडच्या बबन पाटलांना त्रास देत आहेत. किती लोकांची मी नावं सांगू. ठाण्याच्या महिला कार्यकर्त्यांच्या हॉटेलवरती दुकानावरती रविवार असताना सुद्धा तोडफोडीचे आदेश काढून त्यांची दुकानं आणि हॉटेल फोडतायत. हा तुमचा कायदा? हा तुमचा कायदा? तडीपाऱ्या काढतायत. हा तुमचा कायदा? एवढंच नाही तर हल्ली मी ऐकले की ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा फोन करून सांगितलं जात आहे की गपगुमान त्या गटात जा नाही तर तुझ्या केसेस बाहेर काढतो. काय सलून काढलं तुम्ही केसेस काढायचं? काय उद्योगधंदा नाही दुसरं तुमच्याकडे? कसल्या केसेस काढताय? हे जे आज सगळं दिसतंय या सगळ्यांना मी सांगतोय शांत राहा म्हणून. हे सगळे शांत आहेत. आणि जोपर्यंत शांत आहेत तोपर्यंत त्यांना शांत राहू द्या. पिसाळ्याला लावू नका. जर माझ्या शिवसैनिकावरती अन्याय कराल तर तो आम्ही कदापि सहन करणार नाही. तुमचा कायदा वगैरे तुमच्या मांडीवरती तुम्ही कुरवाळत बसा पण एकतर्फी कायद्याचा वापर आम्ही होऊ देणार नाही.
आज तिकडे जे काय चाललेलं आहे, इकडे मी म्हटलं ना की इकडे हा जिवंत मेळावा आहे आणि तिकडे सगळे रडगाणी आहेत. कसा सगळं मिळून सुद्धा कसा अन्याय झाला, कसा अन्याय झाला, कसा अन्याय झाला. ग्लिसरीनच्या बाटल्या गेल्यात तिकडे, खूप खूप ग्लिसरीनच्या बाटल्या गेलेत. शिवसेना कशी चालवायची, हिंदुत्व कसं पुढे न्यायचं, हे तुम्ही मला शिकवण्याची गरज नाहीये. आणि भाजपवाल्यांकडनं तुम्ही हिंदुत्व शिकण्याची शक्यताच नाहीये, गरजच नाहीये. मी मागे सुद्धा बोललेलो आहे की हिंदुत्व म्हणजे धोतर नाही की पाहिजे तेव्हा नेसलं आणि पाहिजे तेव्हा सोडलं. आम्ही भारतीय जनता पक्षाची साथ सोबत सोडली म्हणजे हिंदुत्व सोडलेलं नाही. आज सुद्धा आम्ही हिंदूच आहोत, उद्याही हिंदूच असणार, मरू तेव्हा सुद्धा हिंदूच असणार. पण भाजपाने आमच्या हिंदुत्वाचे शिंतोडे उडवायचे. कोणाच्या तरी थडग्यावरती जाऊन मग काढायचं की हे थडगं बघा कसं सजवलं, ते थडगं कसं. अरे पाकिस्तानात जाऊन जिनाच्या थडग्यावरती डोकं टेकवणारे तुमच्या पक्षाची अवलाद, तुमच्याकडनं आम्ही हिंदुत्व शिकायचं. पाकिस्तानच्या नवाज शरीफच्या वाढदिवसाला न बोलवता जाऊन केक खाणारा तुमचा नेता आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवणार. काश्मीरमध्ये सत्तेच्या लोभापायी आतंकवाद्यांशी संबंध असणाऱ्या त्या मुफ्ती बरोबरच्या पक्षाची तुम्ही साठवलोट करणार आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवणार. कोणी कोणाला हिंदुत्व शिकवायचं. हिंदुत्व हे खणखणीत असलं पाहिजे. पण हिंदुत्वावरती मी बोलणार आहेच, पण त्याहीपेक्षा एक महत्वाचा विषय आहे. तुम्ही नुसतं हिंदुत्व हिंदुत्व करत गायीवरती बोलताय ना, महागाईवरती बोला. नुसतं गायीवरती बोलताय, गाई गाई. अरे महागाईनी सगळं जग होरपळते, देश होरपळतोय. पण ह्या वेदना तुम्हाला जाणू नयेत म्हणून मग हिंदुत्वाचा डोस द्यायचा. जर तुम्ही गेलात मंत्र्यांकडे, गॅस महागला, भाज्या महागल्या, डाळी महागल्या, अमुक महागलं, तमुक महागलं, जय श्रीराम जय श्रीराम. मी बोललो ना, हृदयात राम आणि हाताला काम पाहिजे, हाताला काम पाहिजे. पण महागाईवरती बोलत नाही. मी मुद्दामून अभिनंदन करतो RSSचे ते होसबाळेजी, आपली कधी भेट झालेली नाही, पण मी तुमचं अभिनंदन करतो, सगळ्यांच्या साक्षीने अभिनंदन करतो. कारण तुम्ही संघाला आणि भाजपाला आरसा दाखवण्याचं काम केलेलं आहे. खरंच त्यांना धाडस पाहिजे आणि होसबाळेने धाडस केलेलं आहे. वाढती बेकारी, गरिबी आणि विषमता याच्यावरती त्यांना आरसा दाखवलेला आहे. आशा एकच आहे, आरसा दाखवल्यानंतर काहीतरी सुधारणा होईल, नाही तर स्वतःच भांग पाडत बसतील. बोला ना, महागाईवरती बोला, बेकारीवरती बोला. बरं, हे केव्हा बोलले? ज्या वेळेला आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे 5Gच्या कार्यक्रमामध्ये आपल्या देशाचं कौतुक करत होते. कौतुकी करायला पाहिजे की आपला देश कसा पुढे चाललेला आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी होसबाळ्याने त्यांना आरसा दाखवला. देश पुढे चाललाय असं वाटतं, पण तुम्ही बघा, उलट्या दिशेने नाही ना चालला देश. रुपया घसरत चाललेला आहे. या सगळ्या गोष्टी मी बोलतोय कारण कोण बोलणार नाही तर. हा माझा दसरा मेळावा जो आहे, ही परंपरा, ही पवित्र परंपरा आहे. भास्करराव, तुम्ही बोललात किंवा बोलला नाही ते बरं झालं. कोंबडी चोरावरती ह्या मेळाव्यात नाही बोलायचं, बाप चोरांवरती ह्या मेळाव्यात जास्त नाही बोलायचं. ही आपली विचारांची परंपरा आहे. व्यासपीठाला एक अर्थ आहे, एक पावित्र्य आहे. ही सगळी लोक एवढी येतात, आलेत, प्रेमाने आलेत, माझ्यासाठी आलेत. उद्धव ठाकरेंचे विचार ऐकायला. काय उद्धव ठाकरे विचार काय देणार? शिव्या देणं खूप सोपं असतं, पण विचार देणं फार कठीण असतं. आणि मी ती परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. मी ती विचारांची परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. ज्या वेळेला मोदी सरकार आलं होतं 2014 साली, तेव्हा रुपयाचा भाव डॉलरच्या तुलनेत काय होता?
आज किती झाला? आणि त्यावेळेला मला आठवत आहे सुषमा स्वराज भाषण करत होत्या संसदेत, त्यांनी केलेलं भाषण आहे की मला टीव्ही लावायला भीती वाटते की रुपयाचा भाव आणखीन किती खाली आलेला आहे. आजही लोकांचं तेच आहे, रुपयाचा भाव म्हणा, टीव्ही लावायला भीती वाटते की पटकन मोदी येतील आणि काहीतरी बोलतील. पण तेव्हा काय भाव होता, आता 80च्या वरती गेलेला आहे, 100 पार करेल. आणि सुषमा स्वराज बोलल्या होत्या की ज्या देशाचं चलन घसरतं, रुपया जेव्हा घसरतो तेव्हा नुसता रुपया नाही घसरत, तर देशाची पत सुद्धा घसरत असते. माझ्या देशाची पत घसरते आहे. तिकडे आपले पंतप्रधान, आपले गृहमंत्री, मुळामध्ये आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत का भाजपाचे घरगुती मंत्री आहेत हेच कळत नाहीये. नुसतं या राज्यात जा, त्या राज्यात जा, काड्या घाल, हे सरकार पाड, ते सरकार पाड, इकडे फोडाफोडी कर, तिकडे फोडाफोडी कर. मरेच मुंबईमध्ये येणार, शिवसेनेला जमीन दाखवा. बघा ना, आम्ही जमिनीवरतीच बसलेलो आहोत, आम्ही जमिनीवरचीच माणसं आहोत. पण आज त्यांना मी सांगतो, जसं मी तिथे आव्हान दिलं होतं तसं आज सुद्धा आव्हान देतोय, आम्हाला जमीन बघायचीच आहे. अमित शहाजी आम्हाला जमीन दाखवा, पण ती पाक व्याप्त काश्मीरची जमीन पुन्हा आपल्या देशामध्ये आणलेली जिंकून दाखवा. हिंमत असेल तर 1 फूट जमीन तुम्ही जिंकून ती जमीन आम्हाला दाखवा. ही जमीन आमचीच आहे, आमची मातृभूमी आहे. पण 7 वर्ष झाली, 8 वर्ष झाली, मोदींच्या त्या मुलाखती आजही ऐकतो आम्ही. पाकिस्तान को उसी की भाषा में उत्तर देना चाहिए. कोणती भाषा? पाक व्याप्त काश्मीर मधला 1 इंच सुद्धा तुकडा तुम्ही परत घेऊ शकलेला नाही आहात. चीन घुसलेला आहे, अरुणाचल मध्ये घुसतोय, लडाख मध्ये घुसतोय, लेह मध्ये घुसतोय. जा ना, ती जमीन घेऊन दाखवा. दाखवा, आम्ही तुम्हाला डोक्यावरती घेऊन नाचू. हे कशाला पाहिजे गद्दार? आम्ही घेतो, नाचतो, तुम्हाला मागे नाचत होतो तसे. गद्दारांच्या पालखीत बसून कशाला मिरवताय मिरवणुका? हे माझे सैनिक आहेत, हे घेऊन तुम्हाला नाचतील खांद्यावरती जर तुम्ही काश्मीर व्याप्त, पाक व्याप्त काश्मीर जिंकून दाखवलं तर. पण तिकडे शेपट्या घालायच्या आणि इकडून पंजे काढायचे. ही काय मर्दुमकी आहे? पण महागाई वाढत चाललेली आहे, बेकारी वाढत चाललेली आहे. मी आलो तेव्हा सुभाष देसाई सांगत होते की कसे कसे आपल्याकडचे प्रकल्प हे सरकार बदलल्यानंतर गुजरातमध्ये चाललेले आहेत. आम्हाला गुजरातबद्दल असूया नाहीये. मुंबईमध्ये सुद्धा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक गुजराती आहेत. काही तुमच्यासोबत असतील, काही आमच्यासोबत आहेत. पण सगळेच काही कामाला गुजरातमध्ये नाही जाणार. जे उद्योगधंद्यासाठी मुंबईत आलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, मग त्या गुजरात्यांनी काय करायचं? मोठमोठे प्रकल्प सगळे गुजरातमध्ये चालले आहेत आणि हे मिंदे सरकार हे खाली माना घालून बसलेत. मैं तो पुष्पा आला ना, झुकेगा नहीं साला, आणि हे म्हणतात उठेगा नहीं साला. जे एक बार झुकेगा ना तो उठेगाच नाही. गेल्या मला वाटतं त्या उद्या परवाकडे 100 भरते यांच्या सरकारची, म्हणजे 100 दिवस होत आहेत. त्या 100 दिवसामध्ये मला वाटतं 90 दिवस दिल्लीला गेले असतील, नुसतं तिकडे कुर्निसात करायला. दिल्लीत मुजरा आणि गल्लीत गोंधळ. पण हे जे आपले महत्वाचे विषय आहेत त्या महत्वाच्या विषयावरती बोलायला कोण काय नाही. हिंदुत्वावरती बोलताना सुद्धा माझं मत स्पष्ट आहे. काय हिंदुत्व? माझी तयारी आहे. चला एकदा सगळे जेवढे जेवढे तथाकथित हिंदुत्ववादी आहेत ना त्यांनी एका व्यासपीठावरती यावं, त्यांनी त्यांचं हिंदुत्व सांगावं. मी माझं वडलोपार्जित हिंदुत्व त्यांना सांगतो. मुळामध्ये तुमचं हिंदुत्व नेमकं कशाशी जोडलेलं आहे? शिवसेना प्रमुखांनी याच व्यासपीठावरून सांगितलेलं की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याशी संबंधित नाही. आमचं हिंदुत्व आहे, आमचं राष्ट्रीयत्व आहे, देशाशी आमचं हिंदुत्व जोडलेलं आहे. मग असं जर असेल तर व्याख्या स्पष्ट आहे. जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलेले सगळे विचार आहेत, विचार सोडले हे ऐका.
तुम्ही सगळे त्यावेळेला साक्ष आहात. शिवसेना प्रमुखांनी एकदा नाही अनेकदा सांगितलेलं आहे की जो या माझ्या देशावरती प्रेम करतो तो माझा आहे, मुसलमान असला तरी तो आमचा आहे. प्रत्येकाने आपापला धर्म आपल्या घरात ठेवावा. घराबाहेर पाऊल टाकल्यानंतर हा देश हाच माझा धर्म, ही शिकवण मला शिवसेना प्रमुखांनी दिलेली, आपल्या सगळ्यांनी दिलेली आहे. हा, पण आम्ही त्या तयारीने बाहेर पडल्यानंतर जर कोणी त्याच्या धर्माची मस्ती रस्त्यात आमच्याशी करायला लागला तर मग आम्ही कडवट देशाभिमानी हिंदू म्हणून त्याच्यासमोर उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. नुसती जपमाळ ओढणारा हिंदू होऊ शकत नाही. समजा तुमच्या हातामध्ये जपमाळ आहे आणि समोर अतिरेकी स्टेन घेऊन उभा राहिला तर राम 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 करून अतिरेकी पडणार नाही. जर त्याच्या हातात स्टेनगन असेल तर तुमच्याही हातामध्ये स्टेनगन असायलाच पाहिजे. हे शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व आहे. आणि म्हणून माझा त्यांना प्रश्न आहे की तुमचं हिंदुत्व नेमकं आहे तरी काय? इतर सर्व धर्मीय हे देशद्रोही असं तुमचं हिंदुत्व आहे का? देशप्रेमी कोणी असला तरी तो माझा आहे हे तुमचं हिंदुत्व आहे. मी मागे तुम्हाला सांगितलं होतं, दसऱ्या मेळाव्यातच सांगितलं होतं, काश्मीर मधलीच ती एक घटना आहे. औरंगजेब नावाचा एक गनमॅन होता आपल्या लष्करामध्ये, बोलले तुम्हाला लक्षात असेल. एक 2-4 वर्षापूर्वी सुट्टी घेऊन घरी जात असताना त्याचं अपहरण करण्यात आलं. अपहरण केल्यानंतर काही दिवसांनी त्याचं प्रेत शव आपल्या सैन्याला मिळालं. हालाल करून मारलं हे स्पष्ट दिसत होतं. कोणी मारला होता? कोणी पळवला होता? अतिरेक्याने. कोणाला पळवलं होतं? औरंगजेब. धर्माने कोण होता? मुसलमान. पळवणारे कोण होते? अतिरेकी मुसलमान. पण तरी देखील त्या औरंगजेबाला त्यांनी मारला सोडला नाही, कारण तू भारताकडनं, भारताच्या बाजूने आमचे सैनिक टिपतोयस, अतिरेकी टिपतोयस, मुसलमान असलास तरी तुला क्षमा नाही, असं करून अतिरेक्यांनी त्याला मारला होता. तो औरंगजेब मुसलमान असला तरी आमचा भाऊ आहे हे हिंदुत्व उघड आहे. जाऊन सांगा, कोणाला सांगायचं त्यांना सांगा. आणि त्याच्यानंतर मी जे काय वाचलं की तो मारल्यानंतर त्याचा भाऊ सुद्धा त्याच्या हत्येचा बदला घेण्यासाठी म्हणून सैन्यात गेला. त्याचे वडील भाजपात जाणार होते. मग त्यांना काय तुम्ही नाकारणार मुसलमानांना म्हणून? माझं तर आज स्पष्ट मत आहे, कारण आता देशातली लोकशाही जिवंत राहते की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. जे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डा येऊन बोलले की शिवसेना संपत चाललेला पक्ष आहे, देशामध्ये दुसरे पक्ष कोणते शिल्लक राहणार नाही. तुम्हाला सगळ्यांना मी सावधानतेचा इशारा देतोय. सगळे पक्ष संपणार आणि एकच पक्ष राहणार म्हणजे देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे. आपली भारत माता हुकुमशाहीकडे नेत आहे. तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे? मान्य होणार आहे? पुन्हा आपल्या देशामध्ये गुलामगिरी येऊ शकते. ही गुलामगिरी तुम्हाला परवडणार आहे? असाल तुम्ही कोणी, कोणत्याही धर्माचे असाल, पण जे जे देशप्रेमी असतील त्यांनी आता एकत्र येऊन आपल्या देशाचं स्वातंत्र्य आभारी ठेवण्याची गरज आहे. का नाही ठेवायचं? आणि मोहन भागवतांबद्दल सुद्धा मला आदर आहेच. मधल्या काळामध्ये मोहन भागवत मशिदीत जाऊन आले. मोहन भागवत मशिदीत काय हिंदुत्व सोडलं का? मिंदे गटांनी नमाज पडायला सुरुवात केली. कशासाठी गेले होते मोहन भागवत? मोहन भागवत गेले होते संवाद करायला. आणि त्या तिथे गेल्यानंतर मुसलमानांनी सांगितलं की मोहन भागवत हे राष्ट्रपिता आहेत. म्हणजे आम्ही सांगत होतो मोहन भागवतना राष्ट्रपती करा, तुम्ही नाही ऐकलं. पण आता मुसलमान म्हणतायत राष्ट्रपिता आहेत. ठीक आहे, त्यामागे त्यांचं काय पाऊल असेल मला माहिती नाहीये, पण मुसलमानांबरोबर ते बोलल्यानंतर त्यांचा संवाद चालू आहे, राष्ट्रीय कार्य सुरू आहे. पण आम्ही काँग्रेस सोबत गेलो तर हिंदुत्व सोडलं. कुठले धागे दोरे कशाला लावतायत आणि कसला आभास निर्माण करतात?
आज सुद्धा मोहन भागवत बोलले, फार महत्वाचं बोललेले. स्त्री शक्ती, महिला शक्ती आणि पुरुष ह्या दोन शक्तींमध्ये फरक असता कामा नये, समानता असली पाहिजे. बरोबर आहे. कारण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा तीच शिकवण आहे. आमचं दैवत सुद्धा मातृभक्तच होतं. आम्ही सुद्धा पितृभक्त मातृभक्तच आहोत. पण मोहनजी, मला विचारायचं आहे, तुम्ही ज्या महिला शक्तीचा उल्लेख केलात, दोन घटनांबद्दल मी प्रश्न विचारणार आहे आणि तुमच्या मनात तुम्ही काय प्रश्न उचलतात ते तुम्ही मला सांगा. महिला शक्तीचा आदर ठेवताना उत्तराखंडामध्ये पौडी नावाच्या एका जिल्ह्यात अंकिता भंडारी नावाची एक 19 वर्षाची कवळी पोर, तिचा खून झाला. माहिती आहे तुम्हाला? बातम्या ऐकले? बातम्या वाचता की नाही वाचत? त्या बातमीमध्ये लिहिलेलं असं आहे की एका रिसॉर्टमध्ये रिसॉर्टच्या बाजूला तिचा मृतदेह आढळला आणि ते रिसॉर्ट भारतीय जनता पक्षाच्या तिथल्या स्थानिक नेत्याचं आहे. हा महिला शक्तीचा आदर. बरं, का खून झाला? तर तो जो हॉटेल मालक होता, तो त्या अंकिताला तिथे येणाऱ्या जाणाऱ्यांबरोबर काही म्हणजे काही रिसॉर्टमध्ये त्याला चालवायचं होतं, ते चालू म्हणून सांगत होता. तिने नकार दिला. झाला तिचा खून. कुठे महिला शक्तीचा आदर? आज त्या अंकिताची आई टाळो फोडते, आक्रोश करते की माझ्या मुलीचे जे हत्यारे आहेत त्यांना फाशी द्या, आणि फाशी देता येणार नसेल तर आमच्या घरासमोर त्यांना जिवंत जाळा. हा सुद्धा त्या मातेचा म्हणजे महिला शक्तीचाच आक्रोश आहे. काय कारवाई केली? पकडणार आहात त्यांना? शिक्षा देणार आहात? फासावर लटकवणार आहात? आणि अंकिता भंडारे ही जशी एक महिला, आणि मोहनजी, तुम्ही मशिदीत जाऊन संवाद करून आलात म्हणून मी हे बोलतोय, नाहीतर बोललो नसतो. दुसरी एक बातमी वाचली, ती बिल्किश बानो. माहिती आहे तुम्हाला? बिल्किश बानो त्या दंगलीमध्ये गर्भवती होती. तिच्यावरती बलात्कार झाला. तिच्या डोळ्यासमोर तिच्या 3-3.5 वर्षाच्या मुलीचा आपटून खून करण्यात आला. आजूबाजूच्या सगळ्यांवरती सपासप वार करून निर्गुण हत्या करण्यात आली. आरोपी पकडले, गुन्हे साबित झाले, शिक्षा भोगत होते. गुजरात सरकारने त्यांना सोडून दिलं. एवढंच नाही तर गावी गेल्यानंतर त्या सगळ्या गुन्हेगारांचं सत्कार करून स्वागत करण्यात आलं. या गोष्टी जर का आपल्या पक्षामध्ये घडत असतील, आपल्या अनुयायांकडनं घडत असतील, तर इतर लोक महिला शक्तीचा काय मान राखणार? मग जी शिकवण छत्रपती शिवरायांनी आम्हाला दिली, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची खणा, नारळ आणि ओटी भरून तिची परत पाठवणी करणारे आमचे शिवाजी महाराज. शत्रुत्व कोणाशी आहे? स्त्री बरोबर लढायचं नाही, तिच्यावरती अत्याचार करायचा नाही. परस्त्री असली तरी ती माते समान समजायचं, हे शिकवण घेऊन जाणारं आमचं हिंदुत्व आहे. आम्ही हिंदुत्व सोडलं आहे? हे कोणाच्या तरी मनामध्ये विचार येणार आहेत? नुसतं याला काय कळते, त्याला काय कळते, नाही कळत. माझा तर एकदा असा विचार होता की या सभेला येण्याऐवजी तिकडे दोन नवीन हिंदुत्वाचे विचार ऐकून यायचे. काय हिंदुत्व? मध्ये एक कार्टून आलं होतं सरकार स्थापनेच्या वेळेला, माहिती ना? एक कार्यालय होतं, त्या कार्यालयावरती बोर्ड काय होता तो नंतर सांगतो. पण असं वरती लिहिलं होतं, आमच्याकडे हिंदुत्व जागृत करून मिळेल. आणि ऑफिसवरती पाटी होती, ईडी कार्यालय. ईडीच्या कार्यालयात गेलं का एकदम अंगामध्ये देव घुमतो यांच्या, घागरी फुंकायला लागतात हिंदुत्वाच्या. हे असं तुमचं बेकार हिंदुत्व हे नाही आम्हाला पटणार, अजिबात पटणार नाही. आज आम्ही हे जे विचार घेऊन चाललेलो आहोत, याच्यामध्ये मुद्दामून मी एक जुनं पुस्तक आणि त्यातले 2-4 वाक्य मी वाचायला आणलेली आहेत. सध्या जे काय चाललेलं आहे, मी मध्ये सहज जे रोज शिवसैनिक येत असतात घरी भेटायला, त्यांच्याशी बोलताना सहज बोलून गेलो होतो. तोतयाचे बंड. आताच्या पिढीला कदाचित तोतये म्हणजे काय हे सुद्धा माहिती नसेल. तोतये म्हणजे डुप्लिकेट. म्हणजे पूर्वी एक नाटक होतं, तो मी नव्हेच, हे उलट आहे, हा मीच, तो मीच. म्हणजे काय की इतिहासामध्ये युद्धामध्ये जी माणसं किंवा सरदार मारले गेले, त्यांचे डुप्लिकेट मीच तो म्हणून परत जायचे.
आणि परत गेल्यानंतर आश्चर्य म्हणजे असं की लोक त्यांना स्वीकारायचे, कारण हुबेहूब. तेव्हा काय फोटो बिटो नसतील, त्याच्यामुळे गेला की तो तसाच वाटायचा. पण हे आता जे सगळे तोते चाललेले आहेत तिकडे, की आम्हीच जणू काही बाळासाहेब ठाकरे, त्यांच्यासाठी मी सांगतोय की नची केळकर त्यांनी लिहिलेलं एक तोतयाचे बंड म्हणून एक नाटक आहे. ते नाटक फार वेगळं आहे, पण त्याच्या प्रस्तावनेत त्यांनी लिहिले की तोतेगिरीची कपटविद्या फार जुनी आहे. प्रत्यक्ष परमात्मा श्रीकृष्ण वासुदेव याचा तोतया निघाल्याचे वर्णन सुद्धा आलेलेच आहे. सर्व जगात मनुष्य स्वभाव एकच प्रकारचा असल्यामुळे तोतेगिरीची उदाहरणे प्रत्येक देशाच्या इतिहासात सापडतात, यात नवल नाही. मराठ्यांच्या इतिहासातील तोत्या संबंधाने वासुदेव शास्त्री खरे हे आपल्या अधिकारयोग पुस्तक लिहितात. तोत्यासारखे ढोंग करणारे लोक पुढे आले म्हणजे त्यांच्या बोलण्यावर डोळे मिटून विश्वास ठेवणारे हजारो अडाणी लोक त्यांना भेटतात. मोठमोठ्या शहाणे म्हणवणाऱ्यांच्या अकला या कामी वेळोवेळी गुंग झालेल्या आहेत. आपल्या कोणाच्या गुंग झालेत? जसं रावणाने एक संन्यासाचं रूप घेऊन सीताहरण केलं होतं, तसं हे तोतये बाळासाहेबांचा चेहरा लावून आपली शिवसेना पळवायला आलेले आहेत. पळवू देणार आहात तुम्ही? पळवायला देणार आहात? बरं, किती ओरबाडायचं? ही आपली परंपरा शिवाजी पार्क मिळू नये म्हणून हे मागे लागले. बरं, कोर्टात जाऊन मिळाल्यानंतर या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे की जर मी लक्ष घातलं असतं तर यांना हे मैदान मिळालं नसतं. काय बापाची पेंड आहे तुमच्या? नाही, गद्दार तर आहेतच, पण शिवाजी पार्क मिळू द्यायचं नाही. आता धनुष्यबाण पाहिजे, बाळासाहेब पाहिजे, शिवसेना प्रमुख पद पाहिजे. घेऊन जाणार कुठे? बरं, घेऊन जाण्यासाठी या लोकांनी दिलं तर ना, पहिले यांनी दिलं पाहिजे. जसं मी सांगत होतो की मी त्यांच्या सभेत जाऊन बसून त्यांचे विचार ऐकायची माझी तयारी होती, तसं माझं आज सुद्धा आव्हान आहे. एका व्यासपीठावरती आपण एक सभा लावू, एकच व्यासपीठ मांडा. तुम्ही भाजपची स्क्रिप्ट न घेता भाषण करून दाखवायचं. कारण मी मुख्यमंत्री असताना खूप नाही पण एक 4-5 प्रेस कॉन्फरन्सेस झाल्या आणि त्या तुम्ही पाहिल्या असाल. माझ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजितदादा बसायचे. कधीही माझ्या समोरचा माईक त्यांनी खेचलेला नव्हता. कधी माझ्या कानामध्ये त्यांनी माझं उत्तर सांगितलेलं नव्हतं. अगदी मान सन्मान देऊन मुद्दामून सांगतोय, काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी मान सन्मान देऊन 2.5 वर्ष आपल्याला सोबत केलेली आहे. आणि जेव्हा सरकार स्थापन झालं तेव्हा अनेक जणांनी सांगितलं ते काँग्रेस बघा काहीतरी गडबड आहे. आणि शरद पवार तर तुम्हाला माहिती आहेत, नीट लक्ष ठेवा. 2.5 वर्ष त्यांच्याकडे बघता बघता हेच निघाले. मग गद्दार कोण? बरं, हिंदुत्व आम्ही सोडलं म्हणता का? तर आम्ही केवळ काँग्रेस सोबत गेलो म्हणून. मग 5 वर्ष आम्ही तुमच्या बरोबर होतो. त्या 5 वर्षामध्ये सुद्धा कसे जाऊन अशोक चव्हाणांना भेटले होते हे अशोक चव्हाणांनी गौप्यस्फोट केलेलाच आहे. पण आम्ही सोबत असताना सुद्धा औरंगाबादचं संभाजीनगर केलं नाही, उस्मानाबादचं धाराशिव केलं नाही. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत असताना मी करून दाखवलेलं आहे, मी केलेलं आहे. जे शिवसेना प्रमुखांचं वचन होतं ते मी पूर्ण केलेलं आहे. पण दुर्दैवाने त्यावेळेला त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये इतर सगळे दोन्ही पक्षाचे सगळे मंत्री असताना आपल्याकडनं कोण होते? मी, सुभाष देसाई, आदित्य आणि अनिल परब. आणि हे साक्षीदार आहेत. ज्या क्षणी हा ठराव आला, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्याचं संभाजीनगर नामकरण करण्यात येत आहे, दुसऱ्या क्षणाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने हो म्हटलेलं आहे. उस्मानाबादचं शहर आणि जिल्ह्याचं नाव धाराशिव करण्यात येत आहे, दुसऱ्या क्षणाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने हो म्हटलेलं आहे. मग काय आम्ही हिंदुत्व सोडलं?
उलट त्यांना घेऊन आम्ही हिंदुत्व वाढवत होतो. जे काम आम्ही केलं, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती आम्ही केली. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. अंबादास कराची तुम्ही बोलला असाल, आत्महत्या वाढायला लागलेल्या आहेत. यांच्या नुसता घोषणांचा पाऊस, घोषणांची अतिवृष्टी आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असं हे सरकार आहे. आणि म्हणून मला चिंता नाहीये. मी लढणाऱ्या पित्याचा लढणारा पुत्र आहे. शिवसेनेच्या पहिल्या दिवसापासून मी शिवसेनेवरती आलेली संकट बघत मोठा झालेलो आहे. आज सुद्धा माझ्या हातामध्ये काही नाहीये. माझ्यासोबत चालायचं असेल तर निखाऱ्यावरनं चालण्याची तयारी पाहिजे. तयारी आहे तुमची? वाटेमध्ये काटे असतील, खडे असतील, टोचतील, पाय रक्तबंबाळ होतील, चालणार आहात? मग जसं मी माझ्या पित्यांना, शिवसेना प्रमुखांना वचन दिलं की आपल्याला मी शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवेन, तसंच तुम्हाला मी वचन देतोय की तुम्ही साथ सोबत भक्कमपणाने दिलेलीच आहे. ही जी तुमच्या मनातली आग आहे, या आगीतून उद्या हिंदुत्वाचा आणि शिवसेनेचा वणवा पेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये सगळे गद्दार, यांची गद्दारी ही त्या रावणासारखी जळून भस्म होणार आहे. तुम्ही साथ आणि सोबत द्या. मी पुन्हा तुम्हाला शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवेन. एका अर्थी झालं ते बरं झालं की बाणगुळं सगळी छाटली गेली. ही बाणगुळं आपल्या खांद्यांवरती पोसत होतो आपण, पण त्या बाणगुळांची एक गोष्ट लक्षात आलेली नाहीये की बाणगुळाची मुळं ही वृक्षाच्या फांदीत असतात, पण वृक्षाची मुळं ही जमिनीमध्ये असतात, ही जमिनीमध्ये रुजलेली आहेत. पण बाणगुळाला स्वतःची ओळख नसते. कोणी असं विचारलं तर तो सांगू शकत नाही, तू कोण? मी बाणगुळ. कोणीतरी मला म्हणाले की त्यांना बाणगुळ सेना म्हणा. म्हटलं नाही, सेना शब्दाचा मी अपमान नाही करू शकत. तो बाणगुळ गट असेल, बाणगुळे असतील ते. पण अंगावर आता आलेलाच आहात, तर आपल्याला आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांना शिंगावरती घ्यावं लागेल. प्रत्येक निवडणुकीत त्यांना पाणी पाजावं लागेल. प्रत्येक निवडणुकीत त्यांच्यावरती विजय मिळवून दाखवावाच लागेल. आहे तयारी? जरा हात उंचावून सांगणार आहात? बस. हे दशभुजापेक्षाही सहस्त्र लख भुजेचं हे दर्शन हे मनामध्ये साठवून मी आपली रजा घेतोय. आणि माझ्या मनामध्ये मला विश्वास आहे की ज्या आदिशक्तीने महिषासूर मर्दिनीने महिषासूर मारला, तीच महिषासूर मर्दिनी हा खोकासूर सुद्धा मारल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करून आपली मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, आपण जसे उभे आहात तसेच त्या दिशेला बघून उभे राहा, कारण तुमच्या पाठीमागे रावणाचं दहन आपल्या सर्वांच्या साक्षीने होणार आहे. 50 खोके चा हा राक्षस, दुष्ट विचारांचा हा राक्षस, त्याचं दहन आपल्या सर्वांच्या साक्षीनं या शिवतीर्थावर होत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की परंपरेप्रमाणे या ठिकाणी दसरा आणि हे रावणाचं दहन रावण दहन सुरू आहे. आणखीन एक घोषणा, 9 ऑक्टोबर पासून
सुषमाताई अंधारे शिवसेनेच्या उपनेत्या यांची महाप्रबोधन यात्रा सुरू होते आहे आणि 9 ऑक्टोबरला टेंबी नाका ठाणे येथून ही महाप्रबोधन यात्रेची सुरुवात होते आहे. रावण दहन झाल्यानंतर नेहमीप्रमाणे राष्ट्रगीताने आपल्या या दसरा मेळाव्याची सांगता होणार आहे. राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभं राहावं. भारत माता की वंदे वंदे. सर्व शिवसैनिकांनी ज्या उत्साहात ज्या जल्लोषात आपण आलेले आहात तसेच पुन्हा अत्यंत सुरक्षित स्वतःची काळजी घेत व्यवस्थित आपाप असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम